खोकला बंद होणार 100%. फक्त 1 कप अशा पद्धतीने सेवन करा. नमस्कार, विया मराठी या सर्वांच्या पसंतीच्या ऑफिशियल चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण जो खोकला येतो, खोकल्याची जी उबड येते, बऱ्याच जणांना वारंवार खोकला येतो, तर तो खोकला दूर करण्यासाठी बरेच जण औषध गोळ्यांचा वापर करतात, डॉक्टरांकडे जातात, मेडिकलमधून कफ सिरप घेतात. बऱ्याच जणांना याचा फरक देखील पडतो. पण आज या व्हिडिओमध्ये खोकला दूर करण्यासाठी अत्यंत आयुर्वेदिक आणि क्षुल्लक खर्च असणारा उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की खोकल्यावर काहीतरी उपाय सांगा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये खोकला त्वरित बंद करण्यासाठी एक असा उपाय पाहणार आहोत की तो उपाय लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अगदी सहजरित्या करता येईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला खोकला येत असेल आणि तो जर त्वरित बंद करायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वस्तू दिसत असतील. पहिल्यांदा आपण त्याची ओळख करून घेऊया. आपल्याला पहिली वस्तू लागणार आहे मित्रांनो, ती म्हणजे आलं, ज्यालाच आपण जिंजर असं म्हणतो. आल्याचा फक्त एक बोटाच्या पेरा एवढा आपल्याला एक तुकडा लागणार आहे या उपायासाठी. दुसरी गोष्ट लागणार आहे मित्रांनो, ती म्हणजे दालचिनी पावडर. 1 चम्मचभर आपल्याला या दालचिनी पावडरची गरज आहे. अगदी दुकानामध्ये, कुठल्याही किराणा दुकानामध्ये ही दालचिनी पावडर सहज उपलब्ध होऊन जाते. त्यानंतर तिसरी गोष्ट लागणार आहे ती 1 चम्मच शुद्ध मध आपल्याला यासाठी लागणार आहे. त्यानंतर करायचं काय आहे आपल्याला, पहिल्यांदा आपल्याला आल्याचा बोटाच्या पेरा एवढा असा तुकडा आल्याचा तुकडा घेऊन तो ठेचून घ्यायचा. त्यानंतर एक पातेली घेऊन त्यामध्ये 1 ते 1.5 कप साधारणतः पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर तो जो ठेचलेला आल्याचा तुकडा आहे तो त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चम्मच साधारणतः दालचिनी पावडर त्यामध्ये ऍड करायची आहे. मित्रांनो, दालचिनी पावडर सुरुवातीला कमी घ्या, कारण दालचिनी पावडर ही आहे ही आपल्या शरीराला गरम पडू शकते, म्हणून हिचं प्रमाण शक्यतोवर कमीच ठेवा. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्या. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे आलं आणि दालचिनी पावडरचं, हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर उकळण्यासाठी आपण जाऊया किचनमध्ये. हा उपाय इतका गुणकारी आहे मित्रांनो, जर हा उपाय तुम्ही एकदा जरी केलात तरी तुमचा खोकला जो आहे तो थांबायला सुरुवात होईल. जर तुम्ही 3-4 वेळेस जर हा उपाय केलात तर तुमचा खोकला लगेच थांबून जाईल. अशा पद्धतीने 3 ते 4 मिनिटं चांगला उकळ येऊ द्यायचा आहे. 1 ते 2 उकळ आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. उकडल्यानंतर ते गाळणीच्या सहाय्याने एका ग्लासमध्ये चांगल्या प्रकारे गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गाळून घेतल्यानंतर आपला खोकला थांबवण्यासाठी यामध्ये आपण मिळवणार आहोत 1 चम्मच मध. अशा पद्धतीने आपण 1 चम्मच मध यामध्ये मिळवायचं आहे. मिळवून झाल्यानंतर ते चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे मित्रांनो हा आपला खोकला बंद करण्यासाठी. जो कफ आहे तो देखील या उपायाने दूर होऊन जातो. तर अशा पद्धतीने मध व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे आपल्याला, तुम्हाला जेव्हा खोकला येईल त्यावेळेस हे तुम्ही सेवन करू शकतात आणि तुमचा जो खोकला आहे तो यामुळे बंद होऊन जाईल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.